कुकिंग करताय तर तुमच्या किचनमध्ये हे किचन टायमर नक्कीच असलं पाहिजे. हे फ्लिपकार्टवरती अगदी अफोर्डेबल रेंजमध्ये मिळत आहे. लिंक टॅग केलेली आहे. याचा उपयोग कुकिंगमध्ये तसेच ओव्हनमध्ये बेकिंगच्या वेळेला तुम्ही वापरू शकता. तसेच क्लासरूममध्ये एक्सरसाइज करताना याचा उपयोग केला जातो. कारण याने आपण क्लॉक, स्टॉपवॉच, काउंटडाऊन आणि अलार्म सारखे फंक्शन्स यूज करू शकतो. यामध्ये ब्ल्यू आणि पिंक 2 कलर आहेत. तसेच याला मॅग्नेट दिलेला आहे जेणेकरून तुम्ही फ्रीजवरती सुद्धा स्टिक करू शकता. स्टँड दिला त्यामुळे कुठेही ठेवू शकता. तसेच बीप साऊंड मोठा आहे. याबरोबर बॅटरीज दिलेल्या नाहीयेत, एक्स्ट्रा घालाव्या लागतात. मोठा डिस्प्ले आहे. आपण डिजिट्स अगदी इझिली बघू शकतो. त्याचबरोबर एक फ्लॅश लाईट दिलेली आहे. काउंट डाऊन असू दे किंवा स्टॉप वॉच अगदी आरामात यूज करू शकतो. जर तुम्ही कुकिंग, टीचिंग, ट्रेनिंग करत असाल तर हे मस्ट ट्राय आहे. या प्रोडक्टची लिंक स्क्रीनवरती मिळेलच. सो गेट दिस प्रोडक्ट फ्रॉम फ्लिपकार्ट ॲट क्रेझी डील शॉप नाव.